नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गोवर्धन शिंदेज नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे। तर विद्यार्थी मित्रांनो, विविध स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा असलेला हा घटक भाषा विषयाचा घटक आहे शब्द कोडी। शिष्यवृत्ती परीक्षा असेल, MMS असेल किंवा राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षा असेल किंवा MPSC असेल, या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असा हा जो घटक आहे तो आपण या घटकावरील वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आणि त्याचे स्पष्टीकरण या ठिकाणी पाहणार आहोत। प्रत्येक प्रश्न हा वेगळा स्वरूपाचा आहे। तर पाहूया चला प्रश्न पहिला। सूचना वाचावी लागेल आपल्याला अगोदर आणि मग त्यानुसार कृती करावी लागेल। दोन अक्षरी सर्व शब्द अर्थपूर्ण होण्यासाठी पुढीलपैकी कोणता पर्याय निवडाल, हा प्रश्न पहिला आहे। पहा या ठिकाणी दोन अक्षरी अर्थपूर्ण शब्द बनवायचे आहेत आपल्याला, तर आपण पर्याय कट पद्धतीने जाऊया। एक एक शब्द ठेवून पाहूया। पर्याय क्रमांक एक पहा, वर्ण फर्ण। फर्ण हा पर्याय येतो का? नाही। आणि म्हणून आपण त्या ठिकाणी पर्याय एकला कट करूया। त्यानंतर दुसरा पर्याय पाहूया, कर्ण वर्ण जीर्ण पर्ण। पहा आता जी हे जे अक्षर आहे, जीर्ण हा अशुद्ध शब्द आहे। जीर्ण जर दुसरी वेलांटी असती तरीही हा पर्याय बरोबर आला असता, म्हणून हा दुसरा पण पर्याय योग्य नाही। तिसरा पर्याय पाहूया, जीर्ण कर्ण पर्ण वर्ण हा पर्याय योग्य वाटतो आणि म्हणून पर्याय क्रमांक तीन हे उत्तर बरोबर आहे। आणि म्हणून पर्याय क्रमांक तीनला आपण काळ्या शाईच्या पेनने किंवा निळ्या शाईच्या पेनने या ठिकाणी रंगवणार आहोत। या फक्त हे नमुन्यासाठी मी दाखवलेलं आहे। पुढचा प्रश्न मित्रांनो, दोन्ही शब्द अर्थपूर्ण होण्यासाठी रिकाम्या जागी कोणते अक्षर येईल। पहा दोन्ही शब्द हे या ठिकाणी आडवा शब्द आणि उभा शब्द दिलेला आहे। पर्याय एक मध्ये ठेवून पाहूया, गोफण हा आडवा शब्द येतो पण गोरळा हा शब्द अर्थपूर्ण शब्द होत नाही। त्यानंतर ती हा शब्द ठेवून पाहूया, ती फण आणि तिरळा हा योग्य वाटतो, तिफण आणि तिरळा। त्यानंतर वी हा शब्द ठेवून पाहूया, वी हे अक्षर विफण होत नाही म्हणून हे कट। त्यानंतर दफण होतं पण दरळा होत नाही, हेही कट। तिन्ही पर्याय चुकीचे आहेत आणि म्हणून पर्याय क्रमांक दोन हे उत्तर आपलं बरोबर आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोनला आपण रंगवणार आहोत। पुढचा प्रश्न, उभा आणि आडवा दोन्ही शब्द अर्थपूर्ण होण्यासाठी रिकाम्या जागी कोणते अक्षर येईल। पहा अशाच प्रकारचा यापूर्वीचा प्रश्न होता, उभा शब्द आणि आडवा शब्द हे अर्थपूर्ण। आडवा शब्द व डब्बा रिकामी जागा आणि न, आणि उभा शब्द चौकट त न। एक एक अक्षर ठेवून पाहूया या ठिकाणी आपण आणि कट पद्धतीने या प्रश्नाचे उत्तर सोडवूया। विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व प्रश्न सोडवता येण्यासाठी शब्दकोडी सोडवण्यासाठी आपल्याला समानार्थी शब्द असतील, विरोधार्थी शब्द असतील, शब्दसमूहाबद्दल आणि एक शब्द असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारचा जो मराठी भाषेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शब्द आहेत ते आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे। त्यासाठी अवांतर वाचन हे आपले वाढले पाहिजे। तर पहा या ठिकाणी व ठेवून पया, ववर्ण होतं का? नाही होत, म्हणून पर्याय क्रमांक एक आपण कट करणार आहोत। त्यानंतर र वरण वरण न आणि रतन वरण न हे नळाचं बाणाचं अक्षर पाहिजे होतं आणि म्हणून रसुद्धा होत नाही। त्यानंतर पुढचा स ठेवून पाहूया, वसन आणि सतन हेही होणार नाही म्हणून हे सुद्धा कट। आणि राहिला ज, वजन आणि जतन, आणि म्हणून वजन आणि जतन हे पर्याय बरोबर आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर आहे। पुढचा प्रश्न आहे, प्रश्न काय आहे पहा,
उभा शब्द देवाला घातलेले साकडे, आडवा शब्द बैलांना बांधायची दोरी। पहा उभा शब्द जो आहे बैलाला घात, उभा शब्द देवाला घातलेले साकडे, आपल्याला या शब्दसमूहाबद्दल शब्द माहीत असणे आवश्यक आहे, ज्याला की आपण नवस म्हणतो। देवाला घातलेले साकडे नवस, आणि आडवा शब्द बैलांना बांधायची दोरी कासरा, बैलांना बांधायची दोरी कासरा। पण या ठिकाणी देवाला घालायचे घातलेले साकडे या ठिकाणी काय येईल, न काय येईल, या ठिकाणी न इथं न येईल, आणि बैलांना बांधायची दोरी कासरा स। म्हणजे या चिन्हाच्या ठिकाणी हे जे चिन्ह आहे त्या ठिकाणी न, आणि स्टार जे आहे त्या ठिकाणी स, न स असा पर्याय कुठे आहे, पर्याय क्रमांक चारला आहे, म्हणून चार हा पर्यायाला आपल्याला रंगवायचा आहे। पुढचा प्रश्न पहा, उभा शब्द गरज या अर्थाचा व आडवा शब्द बळकट या अर्थाचा तयार होतो, तर रिकाम्या जागी कोणती अक्षरे येईल। पहा गरज या शब्दाला कोणता समानार्थी शब्द आहे, इथे दिलेले पहा, एक एक पर्याय ठेवून पहा, निवड, निवड म्हणजेच गरज का, नक्कीच नाही। त्यानंतर नी ग ठेवून पाहूया, ग हा पर्याय, नी गीट नी गीड नाही, क क ठेवून पाहूया आपण या ठिकाणी, क नी कड म्हणजे क जर हा पर्याय ठेवला तर काय होईल, निकड म्हणजे गरज। आता आडवा शब्द बळकट या अर्थाचा शब्द काय होईल, रा कट म्हणजे क जर हा क हे अक्षर जर आपण या ठिकाणी ठेवलं तर निकड म्हणजे गरज आणि राकट म्हणजे बळकट, आणि म्हणून पर्याय क्रमांक तीन हे उत्तर बरोबर आहे। पुढचा प्रश्न, दिलेल्या चौकटीत अर्थपूर्ण शब्द तयार होण्यासाठी अनुक्रमे कोणती अक्षरे येतील, हा प्रश्न 2017 परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे। पहा वर आहेत अन चौकट आणि न, तर या ठिकाणी सुद्धा आपल्याला पर्याय कट पद्धती देणे हे हा प्रश्न सोडवायचा आहे। पाहूया पर्याय क्रमांक एक वापरून पाहूया, ग अंगण येतं, पर्याय क्रमांक सॉरी ग पर्याय क्रमांक एकमधलाच जी अंजीर तेही बरोबर आहे। त्यानंतर धा अंधार हेही बरोबर आहे, आणि ज अंजन, अंजन म्हणजे डोळ्यात घालायचे जे अंजन असतं हे अगदी बरोबर येत आहे, आणि म्हणून तरी दुसरा पर्याय ठेवून पाहूया आपण, ज अंजन हे बरोबर। त्यानंतर अंगर येत नाही म्हणून पर्याय क्रमांक दोन कट। त्यानंतर अंगण अंजर येत नाही, पर्याय क्रमांक चार पहा, अंगण अंजर हे पण येत नाही, आणि म्हणून पर्याय क्रमांक दोन म्हणजे अंगण, त्यानंतर अंजीर, त्यानंतर अंधार आणि अंजन, अशा पद्धतीने या ठिकाणी जागा कमी आहे लिहिता येत नाही, आणि म्हणून पर्याय क्रमांक एक हे उत्तर आपलं बरोबर आहे। पुढचा प्रश्न, आकृतीमधील उभा व आडवा अर्थपूर्ण शब्द बनवण्यासाठी रिकाम्या चौकटीत कोणते अक्षर येईल, सोपा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो। यापूर्वीचा अशा पद्धतीचा प्रश्न आपण पाहिलेला आहे, मध्ये अक्षर आपल्याला कोणतं येईल ते पहा, क डॅश ल आणि की डॅश न, तर म ठेवून पाहूया कट पद्धतीने, उभा अक्षर कमल आणि किमन होत नाही म्हणून पर्याय पहिला कट करू। त्यानंतर स ठेवून पाहूया, कसल होत नाही, कसल हा अर्थपूर्ण शब्द होत नाही, मा क माल आणि आडवा शब्द की मान, म्हणजे या ठिकाणी मा हे अक्षर ठेवलं तर काय होईल, कमाल, म्हणजे कमाल याचा अर्थ काय होतो, जास्तीत जास्त, आणि किमान म्हणजे कमीत कमी, आणि म्हणून पर्याय क्रमांक तीन हे उत्तर बरोबर आहे। पुढचा प्रश्न, हा प्रश्न थोडा डबल झालेला आहे, पुढे पाहूया,
सोबतच्या आकृतीत आकृतीच्या भागात एक एक अक्षर व त्याचा क्रमांक दिलेला आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, सोबत सोबतच्या आकृतीमध्ये प्रत्येक भागामध्ये एक क्रमांक आहे आणि त्याचा त्या अक्षराचा एक क्रमांक दिलेला आहे. खालील शब्द समूहासाठी एक शब्द दर्शवण्यासाठी अनुक्रमे कोणत्या क्रमांकाची अक्षरे घ्यावी लागतील? पहा, मी आता सांगितल्याप्रमाणे की शब्द समूहाबद्दल एक शब्द आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे वेगवेगळ्या प्रकारचे. तर पहिला प्रश्न पाहू याच्यामध्ये, पाण्यात राहणारे प्राणी, पाण्यात राहणाऱ्या प्राण्याला काय म्हणतात? जलचर हे माहीत आहे आपल्याला आणि म्हणून त्याला आपण नाव देऊया अगोदर जलचर. आता या जला कोणता क्रमांक आहे पहा, जला सहा नंबर आहे आणि म्हणून जचा सहा नंबर इथे लिहून ठेवूया. इथं मी थोडंसं बाजूला लिहितो सहा नंबर. त्यानंतर ल, ल साठी कोणता क्रमांक आहे? आठ नंबर आहे म्हणून आठ नंबर लिहिला. च, च साठी च ला चार नंबर आहे आणि चार क्रमांकला चार लिहूया. आणि र साठी क्रमांक दोन आहे म्हणून दोन. आणि म्हणून काय विचारलेलं आहे आपल्याला, कोणत्या क्रमांकाची अक्षरे येतील? सहा आठ चार दोन. कुठे आहे पहा, सहा आठ चार दोन. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर बरोबर आहे. पुढचा याच आकृतीवरती हा प्रश्न आहे पहा. अस्वलाचा खेळ करून दाखविणारा, माहीत आहे दरवेशी म्हणतो आपण. काय? अस्वलाचा खेळ करून दाखवणारा दरवेशी. आणि याला आपल्याला क्रमांक द्यायचे आहेत. अगदी सोपा प्रश्न आहे परंतु तो आपल्याला थोडासा गुंतागुंतीचा वाटतो आणि म्हणून पहा, दरवेशी दला कोणता क्रमांक आहे? एक, एक देऊ. त्यानंतर दर रला दोन क्रमांक आहे. वे, वे या ठिकाणी सात नंबर आहे आणि शी याला तीन क्रमांक आहे आणि म्हणून तीन. एक दोन सात तीन, एक दोन सात तीन कुठे आहे? एक दोन सात तीन पर्याय क्रमांक चारला आहे म्हणून पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न पहा, शत्रूच्या गोठातून गुप्त माहिती आणणारा, त्याला म्हणतात हेर, हेर किंवा गुप्तहेर. गुप्तहेरसाठी या ठिकाणी हा शब्द नाही मित्रांनो. म्हणून हे र हे साठी पाच आहे आणि र साठी दोन आहे आणि म्हणून पाच दोन. पाच आणि दोन हा असा क्रमांक असणारा पर्याय आहे दोन आणि म्हणून पर्याय क्रमांक दोन हे उत्तर बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न पाहूया विद्यार्थी मित्रांनो. बाजूच्या चौकडीत कोणता पर्याय लिहिल्यास चारही अर्थपूर्ण शब्द तयार होतील? पहा, सोपा प्रश्न आहे. फक्त आपल्याला पर्याय कट पद्धतीने हा प्रश्न सोडवायचा आहे. एखादा जरी पर्याय बसत नसेल तर तो पटकन कट करायचा आहे, वेळ कमी असतो. त्यानंतर पाहता च, पर्याय क्रमांक एक वापरू पहा. चलपट, चलपट हा शब्दच तयार होत नाही, अर्थपूर्ण शब्द तयार होत नाही आणि म्हणून पुढचा पर्याय वापरण्याची गरज नाही. चलपट हा होणार नाही. त्यानंतर दुसरा पर्याय पाहूया, ट प ट, च ट प ट होतं. त्यानंतर ख ट प ट, ल ट प ट, प ट प ट, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे उत्तर पटकन या ठिकाणी बसतं आणि म्हणून पर्याय क्रमांक दोन हे उत्तर योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो. आता या ठिकाणी सूचना काय असेल की दोन अक्षरी शब्द अर्थपूर्ण शब्द तयार होणारा पर्याय निवडायचा आहे आपल्याला. तर घा, त्यानंतर या ठिकाणी चार पर्याय दिलेले आहेत. एक एक पर्याय कट पद्धतीने आपण पाहूया. घा न, पर्याय क्रमांक एक वापरून पाहूया. घान, घान नळाचं हा अशुद्ध शब्द आहे. घाण न बाणाचं जर असतं तर हे बरोबर आलं असतं म्हणून पर्याय क्रमांक एक हे कट. त्यानंतर पुढचा पर्याय पाहूया, घास, घात, घाम, घार, घाव. हे घास, घात, घाम, घार आणि घाव हे बरोबर वाटत आहे म्हणून पर्याय क्रमांक दोनला टिक करूया. पण पुढचा पण पर्याय वापरून पाहूया आपण. घार तिसरा पर्याय पहा,
घार घाल घाल हा शब्द अर्थपूर्ण होत नाही आणि म्हणून तोही कट. आणि पुढचा शेवटचा पर्याय घाट घाव घाम घान न परत न बाणाचं जर असतं तर हे पर्याय पण बरोबर आला असता. पण घान न नळाचं हे अशुद्ध शब्दाचं आहे म्हणून पर्याय क्रमांक 4 सुद्धा कट आणि म्हणून पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आपलं बरोबर आहे. पुढचा प्रश्न या ठिकाणी पहा. इथे सुद्धा सूचना अशाच पद्धतीची आहे की तीन अक्षरी शब्द तयार होणारा पर्याय शोधायचा आहे. या ठिकाणी पा ई ज ई ल ई म ई या ठिकाणी एक एक पर्याय ठेवून पाहूया. ल पाई ल पाई हा शब्दच तयार होत नाही आणि म्हणून हा अर्थपूर्ण शब्द नाही म्हणून पर्याय क्रमांक 1 कट. त्यानंतर पर्याय क्रमांक 2 पाहूया. ल र म सा ल ल पाई र म र ज ई पा इथे लिहून ठेवतो मी ल र. त्यानंतर म पर्याय क्रमांक 2 हे वापरत आहोत आपण आणि सा ल पाई र ज ई म ल ई सा म ई होत नाही अर्थपूर्ण शब्द होत नाही म्हणून हेही कट. त्यानंतर पुढचा पर्याय वापरूया आपण र छ र धूप छ छपाई र रजई बरोबर येईल दू दुलई आणि प पमई पमई हा अर्थपूर्ण शब्द होत नाही. हे दोन्ही पर्याय चुकीचे आहेत आणि आता शेवटचा पर्याय पहा. छ छपाई र रजई दू दुलई आणि स समई आणि म्हणून या पर्याय क्रमांक 4 हे अर्थपूर्ण शब्द तयार होतात आणि पर्याय क्रमांक 4 हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न पाहूया विद्यार्थी मित्रांनो. पुढील शब्द कोड्यांमध्ये गूढ दृष्टी निर्मिती या अर्थाचे शब्द मिळण्यासाठी अनुक्रमे कोणती अक्षरे येतील हा प्रश्न 2019 परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला होता आणि म्हणून परत एकदा नीट पहा. तर शब्दकोड्यामध्ये गूढ या शब्दाचा अर्थ काय व्हायला पाहिजे आपल्याला. गूढ या अर्थाचा हा शब्द तयार होण्यासाठी कोणता अक्षर येईल. गहण पर्याय क्रमांक 1 पाहूया आपण. गहण त्यानंतर ज नजर आणि च रचना पहा अशा पद्धतीचे हे शब्द तयार होत आहेत. गूढ या शब्दाचा अर्थ इथं गहन दृष्टी नजर आणि रचना. गहन इथं लिहित आहे मी गहन म्हणजे गूढ. त्यानंतर नजर म्हणजे दृष्टी. दृष्टी या शब्दासाठी अर्थपूर्ण शब्द नजर. त्यानंतर रचना म्हणजेच निर्मिती. ग ज च पर्याय क्रमांक कुठे आहे पहा. पर्याय क्रमांक 1 आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आपलं बरोबर आहे. पुढचा प्रश्न पहा. उभा व आडवा दोन्ही शब्द अर्थपूर्ण होण्यासाठी गोलात कोणते अक्षर येईल. उभा आणि आडवा तर पहा. उभा आणि आडव्यासाठी आपल्याला या गोलमध्ये अगदी सोपा प्रश्न आहे. एक एक पर्याय कट पद्धतीने वापरूया आपण. फा हे वापरून बघूया. फा फादर फाखाना होत नाही म्हणून पर्याय क्रमांक 1 कट. आ आदर होतो आडवा शब्द परंतु आखाणा हा शब्द होत नाही म्हणून पर्याय क्रमांक 2-3 सुद्धा कट. स वापरून पाहूया. सदर सखाना होत नाही अर्थपूर्ण शब्द होत नाही आणि राहिला उ उदर म्हणजे पोट आणि उखाणा जो की नवीन नवरी वगैरे घेते उखाणा घेते आणि म्हणून पर्याय क्रमांक 1 हे उत्तर बरोबर आहे. म्हणून पर्याय क्रमांक 1 तुम्ही निळ्या किंवा काळ्या पेनने अगदी छान रंगवायचं आहे माझ्यासारखं नाही. पुढचा प्रश्न. सोबतच्या शब्दकोड्यात स्टारच्या जागी समान अक्षर असून ते भरल्यास तीन अक्षरी उभा व आडवा
असे दोन अर्थपूर्ण शब्द तयार होतात, तर स्टारच्या जागी खालीलपैकी कोणते अक्षर? पहा, या ठिकाणी दोन स्टार आहेत आणि दोन्ही स्टारच्या ठिकाणी सारखेच अक्षर आहे, आणि म्हणून कोणते अक्षर येईल ते पाहायचं आहे आपल्याला. एक एक अक्षर ठेवून पाहूया. त, पर्याय कट पद्धतीने वापरूया. ग ग त होत नाही. त्यानंतर म, म ठेवून पाहूया. ग ग म या अर्थपूर्ण शब्द तयार होत नाही, म्हणजे हा आडवा होत नाही, म्हणजेच पुढचं पाहण्याची गरज नाही. पुढे न, ग ग न आणि नयन. पा, नयन म्हणजे गगन म्हणजे आकाश आणि नयन म्हणजे डोळा. या ठिकाणी हा अर्थपूर्ण शब्द तयार होत आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आपलं बरोबर आहे. अशा पद्धतीने खूप प्रश्नांचा सराव तुम्हाला या ठिकाणी करावा लागेल. वेगवेगळ्या पद्धतीचे आपण प्रश्न या ठिकाणी पाहिलेले आहेत. अजूनही अशा पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवीन तयार झालेला व्हिडिओ आपल्याला क्रमाने